Hello student, welcome to my YouTube channel Prerana coaching classes. Today in this video I am going to teach to the 11th standard student State Board of Maharashtra. The subject is English Yuvakbharati and the poem name is here The Planners. The Planners. Let's begin and give an introduction for the poet Boey Kim Cheng. Born in 1965, is a Singapore born Australian poet. द प्लॅनर्स ही पोएम कुणी लिहिली? बोय किम चेंग यांनी लिहिली आणि यांचा जन्म 1965 मध्ये सिंगापूरमध्ये झालेला. इज अ सिंगापूर बॉर्न ऑस्ट्रेलियन पोएट आहे हे. ही इज अ चायनीज डिसेंट. आता ते डिसेंट म्हणजे कुळ वंश हे चीनी वंशी आहेत. ही इज वाइडली रिगार्डेड ॲज वन ऑफ द मोस्ट promising Singapore poets to emerge in the 1990s. He is widely regarded as one of the most promising. हे फेमस आहेत, वन ऑफ द मोस्ट फेमस पोएट आहेत सिंगापूरला असणारे 1990 चे. बोय हॅज पब्लिश्ड 4 कलेक्शन ऑफ पोएट्री. बोय यांनी 4 कलेक्शन्स पोएट्रीचे 4 कलेक्शन्स त्यांनी पब्लिश केलेत. For his artistic achievements, he received the National Arts Council Young Artist Award in 1996. त्यांना यंग आर्टिस्ट अवॉर्ड मिळालाय. नॅशनल आर्ट्स काउन्सिल यंग आर्टिस्ट अवॉर्ड इन 1996 मध्ये. He taught for 13 years at the University of Newcastle in Australia. ऑस्ट्रेलियाच्या न्यूकास्टल युनिव्हर्सिटीमध्ये त्यांनी 13 वर्ष टीचिंगचे काम केले. In 2016, he joined Nanyang Technological University as an associate professor at its School of Humanities and is currently head of English department. 2016 मध्ये त्यांनी जॉईन केलं नानयंग टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटीला, जे असोसिएट आहे. प्रोफेसर म्हणून त्यांनी तिथे काम केलं. हे कशाशी असोसिएट आहे ही युनिव्हर्सिटी? ह्युमॅनिटीज, मानवता. ही इज द को एडिटर ऑफ द अँथॉलॉजी. ते एडिटर होते अँथॉलॉजी. अँथॉलॉजी म्हणजे काव्यसंग्रह. इंग्लिशमध्ये अँथॉलॉजी म्हणजे काव्यसंग्रह. कंटेम्पररी एशियन ऑस्ट्रेलियन पोएट्स पब्लिश इन 2014. 2014 मध्ये पब्लिश केलेलं हे अँथॉलॉजी आहे, काव्यसंग्रह. आणि ते कंटेम्पररी आहे कशाविषयी? एशियन कंटेम्पररी ऑस्ट्रेलियन पोएट आहे. पोएमचा संग्रह आहे. 2014 मध्ये पब्लिश झालेलं. बोयज वर्क्स हायली रिगार्डेड बाय बोथ द अकॅडमिक अँड रायटिंग कम्युनिटीज इन सिंगापूर. बोय हायली रिगार्डेड, वेल नोन त्यांच्या कारकिर्दीसाठी आणि रायटिंगसाठी ते वेल नोन आहेत. द पोएट बिगिन्स द पोएम बाय स्टेटिंग व्हॉट द प्लॅनर्स डू. मग ह्या कवितेची सुरुवात होते, कवी सांगतात ह्या कवितेमध्ये की प्लॅनर्स काय करतात. ॲज द पोएम प्रोसीड वी कम टू नो हाऊ द प्लॅनर्स अचीव व्हॉट दे एम फॉर. जसजसं आपण पुढे जातो कवितेमध्ये तर आपल्याला समजतं की प्लॅनर्स काय, त्यांचा एम साध्य करण्यासाठी काय काय काम करतात, काय काय प्लॅन्स करतात. टुवर्ड्स द एंड ऑफ द पोएम द पोएट डेपिक्ट्स हाऊ द प्लॅनिंग हॅज एफेक्टेड द पोएट. आणि पुढे एंड ऑफ द पोएम आहे का नाही, पोएट चित्रण करतो. डेपिक्ट्स म्हणजे चित्रण करतो की त्या प्लॅनिंगमुळं पोएटवर काय इफेक्ट पडतो प्लॅनरच्या. बोय किम चेंग इज टॉकिंग अबाउट फास्ट डेव्हलपिंग मॉडर्न सिंगापूर. ह्या पोएम मध्ये पोएट टॉक करायले, बोलायलेत, डेव्हलपमेंट विषयी बोलायलेत, फास्ट डेव्हलपमेंट, मॉडर्न डेव्हलपमेंट सिंगापूरच्या. ही लॅमेंट्स, लॅमेंट्स म्हणजे शोक, शोक म्हणजे दुःख व्यक्त करणे. ही लॅमेंट्स ऑन द लॉस ऑफ ह्युमन एलिमेंट इन सराउंडिंग्स. आणि ह्या प्लॅनरच्या डेव्हलपमेंटमुळं मानवी मूल्य लॉस व्हायलीत हे त्यांनी नरेट केलेलं आहे. ही बिकम्स नॉस्टॅल्जिक अबाउट हिज बॉन्डिंग विथ द ओल्ड सिटी.
इथे नॉस्टॅल्जिक म्हणजे ओढ उत्पन्न करणारा, आणि त्यांना त्यांच्यामध्ये ओढ उत्पन्न व्हायला लागली ओल्ड सिटी विषयी. आता नवीन सिटी ही कशी विद्रूप, कशी बदलत जात आहे आणि मानवी एलिमेंट लॉस होत आहेत, तेव्हा त्यांची ओढ कुणीकडे चालली आहे? ओल्ड सिटीकडे. हे या पोएम मध्ये तिथे सांगितलेलं आहे. We all can hear the echoes of his words in our own hearts when we come across such modernization around us. इको म्हणजे प्रतिध्वनी. we all can hear, आपण सर्वजण ऐकू शकतो प्रतिध्वनी. मॉडर्नायझेशन करताना पुष्कळ काही खोदल्या जातो, आवाज होतात, हार्टला फील होतं ते. We many sympathize with the poet when he declares at the end of the poem that the harsh realities of modernization have numbed his heart. आणि पुढे काय? We may sympathize. We may sympathize. म्हणजे sympathize म्हणजे सहानुभूती दाखवणे. sympathize म्हणजे सहानुभूती दाखवणे. आपण पोएटशी सहानुभूती दाखवतो. खरंच ते जे चेंजेशन व्हायलंय ना, हार्श आहे. हार्श म्हणजे त्रासदायक आहे मॉडर्नायझेशन, आणि ते नंब करायले आपल्या हार्टला. नंब म्हणजे काय? सुन्न करायले. द फ्री वर्स फॉर्म ऑफ द पोएम इज सुटेबल टू द फ्री एक्सप्रेशन्स ऑफ द पोएट्स फिलिंग्स. आता ही पोएम फ्री वर्स आहे, यमकयुक्त नाही, फ्री वर्स आहे, म्हणजे याच्यामध्ये कुठलाही फिगर ऑफ स्पीच नाही. यामुळं पोएट सुटेबली फ्री एक्सप्रेशन करायले त्यांचे फिलिंग्स. लेट्स गो थ्रू द वर्ड्स मीनिंग. परम्युटेशन. परम्युटेशनचा मीनिंग आहे क्रमपरिवर्तन. अ व्हेरिएशन इन द ऑर्डर ऑफ अ सेट ऑफ थिंग्स. गोष्टीच्या संचाच्या क्रमातील फरक असं आपण मराठी म्हणू शकतो. आता इथं क्वेश्चन टाइप दिलेला आहे. मेनी टाइम्स द वर्ड दे इज युज्ड इन द पोएम. एक्सप्लेन द यूज ऑफ दे इन दिस कॉन्टेक्स्ट. या पोएम मध्ये पुष्कळ वेळेस दे नावाचा शब्द यूज केलेला आहे. त्या देचा अर्थ काय आहे? हिअर दे मीन्स द प्लॅनर, जे प्लॅन करतात ते. पुढे ब्लेमिशेस. ब्लेमिशेस मीन्स व्हॉट? डाग. अ मार्क ऑफ फॉर स्पॉइलिंग समथिंग दॅट इज अदरवाइज ब्युटिफुल ऑर परफेक्ट. सुंदरता बिघडवण्याचा दोष, त्याला डाग म्हणतो. डेक्स्टेरिटी म्हणजे कौशल्य. काय? डेक्स्टेरिटी म्हणजे कौशल्य. स्किल इन युजिंग वन्स हँड्स. अनस्थेशिया नेक्स्ट वर्ड आहे. अनस्थेशिया मीन्स भूल देणे. अनस्थेशिया अ स्टेट ऑफ कंट्रोल्ड टेम्पररी लॉस ॲट द सेन्सेशन ऑफ अवेअरनेस. तात्पुरती संवेदना नियंत्रित करणे. अमनीषा स्मृतिभंश. इनॅबिलिटी टू रिमेंबर पास्ट इव्हेंट्स फॉर अ पिरियड ऑफ टाइम. काही काळासाठी भूतकालीन घटना लक्षात ठेवण्यात असमर्थता. हिप्नोसिस म्हणजे संमोहन. अ ट्रान्स लाईक स्टेट विथ हायटेन्ड फोकस अँड कॉन्सन्ट्रेशन. एकाग्रता वाढलेल्या अवस्थेसारखा बदल. फॉसिल्स द रिमेन्स ऑफ an animal or a plant which have hardened into rock. फॉसिल्स म्हणजे जीवाश्म. एखाद्या प्राण्याचे किंवा वनस्पतीचे अवशेष जे खडकात कडक झाले आहेत. आता ब्लू प्रिंट. नेक्स्ट वर्ड इज ब्लू प्रिंट. अ फोटोग्राफिक प्रिंट ऑफ अ बिल्डिंग प्लान्स विथ व्हाईट लाईन्स ऑन अ ब्लू बॅकग्राऊंड. अ डिटेल प्लॅन ऑर अ स्कीम. ब्लू प्रिंट्स म्हणजे असंही होतं, निळ्या कागदावर छायाचित्रणाने उमटवलेला इमारतीचा आराखडा. हे हार्डवर्ड होते. लेट्स बिगिन द पोएम. द प्लॅनर्स. स्टॅन्झा 1. They plan, they build, all spaces are gridded, filled with prematuations of possibilities. The buildings are in alignment with the roads, which meet at desired points, linked by bridges all hang in the grace of mathematics. They build and will not stop. Even the sea draws back and the skies surrender. Listen.
The poet says through this stanza that the planners only sketch a plan and build on all space available. He talks about urban spaces, being part of a major grid which simply grows in dimension with no regard for the past. He says that their selfish plans have no uniqueness or ingenuity and are the result of certain predetermined combination. The poet further reveals his disgust at the alignment and perfection the planners hope to achieve by connecting all spaces with roads. He observes that benefit the planners and are designed by them for themselves. Cheng also takes about different urban spaces being linked by bridges that seem to be suspended. According to the poet, the angles that these bridges flaunt link all urbanized areas with the calculated measures. Cheng makes a very profound statement by saying that builders or planners know only how to spin money from real estate and will stop at nothing. He expresses disapproval of the fact that even nature seems to be at their mercy. The poet believes that in their aspiration to make more money, they push the sea back and claim land. He also hints at tall skyscrapers that seem to make the skies surrender. कवी या स्टँजातून आपल्याला सांगतात की नियोजक केवळ उपलब्ध सर्व जागांवर रेखाटन, योजना आणि बांधकाम करतात. प्लॅनर भूतकाळाची पर्वा न करता शहरी जागेच्या सुरुवातीच्या एका प्रमुख ग्रीडच्या भागाबद्दल बोलतो जे फक्त आकारमानात वाढते. कवी म्हणतो त्यांच्या स्वार्थी योजनांमध्ये वेगळेपणा किंवा कल्पकता नाही आणि ते काही पूर्वनिर्धारित संयोजनाचे परिणाम आहेत. सर्व जागा रस्त्याशी जोडून योजनाकारांना प्राप्त होण्याची आशा असलेल्या संरेखन आणि परिपूर्णतेबद्दल कवी पुढे त्यांचा तिरस्कार प्रकट करतो. तो पाहतो की त्याचा फायदा नियोजकांना होतो आणि त्यांनी स्वतःसाठी डिझाईन केलेलं असतं जे काही केलेलं. चेंग निरनिराळ्या शहरी जागा पुलांद्वारे जोडल्या जात असल्याबद्दल देखील बोलतात जे निलंबित आहेत. कवीच्या म्हणण्यानुसार हे पूल ज्या कोणातून दिसतात ते सर्व शहरी भागांना मोजलेल्या उपायांनी जोडतात. चेंग असे सांगून अतिशय गहन विधान करतात की बांधकाम व्यावसायिक आणि नियोजकांना रिअल इस्टेट मधून पैसे फिरवायचे हे माहीत आहे आणि ते काहीही केल्या थांबवत नाहीत. निसर्गही त्यांच्या दयेवर आहे असे दिसते. या वस्तुस्थितीबद्दल तो नापसंती व्यक्त करतो. कोण? चेंग. कवीचा असा विश्वास आहे की अधिक पैसे कमावण्याच्या आकांक्षेने ते समुद्र मागे ढकलतात आणि जमिनीवर दावा करतात. तो सर्व गगनचुंबी इमारतींना देखील इशारा देतो ज्यामुळे आकाशात शरण जावे असे वाटते. हे पहिल्या स्टँजामध्ये. सेकंड स्टँजा, दे इरेज द फ्लॉज, the blemish of the past, knock off useless blocks with dental dexterity, all gaps are plugged with gleaming gold, the country wears perfect rows of shining teeth, anesthesia, amnesia, hypnosis, they have the means, they have it also, it will not hurt, so history is new again, the peeling will not stop, the drilling goes right through the fossils of last century.
In the second stanza, Cheng compares the planners to dentists with a tinge of sarcasm. He says that they seem to be on a mission to destroy heritage and the past, as if those structures are flaws in their way, like rooting teeth. Continuing with sarcasm, he refers to unique ancient structures as blemishes or scars that the planners aim at knocking off. The poet believes that the planners have the power, the equipment, and the means to get rid of older structures like useless blocks, or rather teeth that a dentist would remove with precision. He says that these planners are very well equipped to ensure that opposition and comparison that form gaps in their progress are done away with. He compares the modern building materials to gleaming gold, keeping up with his sarcasm and comments on the new age materials used to replace heritage structures. He takes his comparison of the planners with dentists further by referring to modern structures in cities as rows of teeth that gleam and shine. Devoid of any ingenuity, Cheng lists very strong words to describe the effect he thinks the planners have on common people. The planners have one common people. He says that the common man does not oppose this rapid urbanization because he seems to be hypnotized by the show of wealth and prosperity. He talks about innocent investors being injected with anesthesia and suffering from the loss of memory. Cheng says that the planners have all the means to continue doing what they are currently doing and will display the same attitude for years to come. He says that they have the powers to ensure that people will not be affected by what they do. Cheng also believes that these people intend to rewrite history. He believes that their greed and ambitions nature will never cease. He also compares them to archaeologists, not those who drill to recover ancient wealth, but those that destroy the soul of the past century. सेकंड स्टँझा मध्ये चेंग यांनी नियोजकांची तुलना दंतवैद्याशी व्यंगांच्या छटासह केली. व्यंग म्हणजे कळतंय ना, मजाक. ते म्हणतात की ते वारसा आणि भूतकाळ नष्ट करण्याच्या मोहिमेत आहे असे दिसते. कोण? प्लॅनर्स. जणू त्या संरचना त्यांच्या मार्गातील त्रुटी आहेत, जसे की सडलेली दात आहेत. जे जुन्या संरचना जसे की सडलेली दात आहेत. व्यंग करत कवी अनन्य प्राचीन रचनांचा उल्लेख डाग किंवा चट्टे म्हणून करतो. एखाद्या प्राचीन आहेत ना इमारती वगैरे, त्या काय आहेत? डाग आणि चट्टे आहेत असं ठोठावण्याचे नियोजकांचे लक्ष आहे. नियोजक म्हणजे प्लॅनर. कवीचा असा विश्वास आहे की निरुपयोगी ब्लॉक्स किंवा त्याऐवजी दात यासारख्या जुन्या संरचनापासून मुक्त होण्याचे सामर्थ्य, उपकरणे आणि साधन नियोजकाकडे आहेत, जी दंतचिकित्सक अचूकपणे काढून टाकतील. ते म्हणतात की हे नियोजक हे सुनिश्चित करण्यासाठी सुसज्ज आहेत की त्यांच्या प्रगतीमध्ये अंतर निर्माण करणारे विरोध आणि तुलना दूर होतील. असे
कवीने आधुनिक बांधकाम साहित्याची तुलना चमकणाऱ्या सोन्याशी केली आहे. त्याच्या व्यंगासह आणि हेरिटेज स्ट्रक्चरची जागा घेण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या नव्या युगाच्या साहित्यावर टिप्पण्या देखील त्यांनी केल्यात. शहरामधील आधुनिक रचनांचा उल्लेख करून कवी नियोजकांची तुलना दंतवैद्यकाशी करतो. ज्या दातांच्या पंक्ती चमकतात आणि चमकतात कोणत्याही चातुर्याशिवाय चेंग यांनी योजनाकारांचा सामान्य लोकांवर काय परिणाम होतो यांचे वर्णन करण्यासाठी अतिशय कडक शब्दांची यादी केली आहे. त्यांचे म्हणणे आहे की सामान्य माणूस या वेगाने शहरीकरणाला विरोध करत नाही, कारण तो संपत्ती आणि समृद्धीच्या प्रदर्शनाने काय झालेला आहे, संमोहित झालेला दिसतो. पुढे कवी म्हणतो, निष्पाप इन्व्हेस्टर्सना एनेस्थेशियाचे इंजेक्शन देऊन स्मरणशक्ती कमी झाल्याबद्दल बोलतो. चेंग म्हणतात की नियोजकाकडे ते सध्या जे करत आहेत ते करत राहण्याची सर्व साधने आहेत आणि पुढील अनेक वर्षासाठी तीच वृत्ती दाखवतील. कवी म्हणतात की लोक जे करतात त्याचा परिणाम होणार नाही याची खात्री करण्याची शक्ती त्यांच्याकडे आहे. चेंगचा असा विश्वास आहे की या लोकांचा म्हणजेच प्लॅनर्सचा इतिहास पुन्हा लिहायचा आहे. त्याचा असा विश्वास आहे की त्यांचा लोभ आणि महत्वाकांक्षी स्वभाव कधीही थांबणार नाही. कवी प्लॅनर्सची तुलना पुरातत्व शास्त्रज्ञाशी देखील करतो, जे प्राचीन संपत्ती पुनर्प्राप्त करण्यासाठी ड्रिल करतात ना, खंदतात ना. एवढेच नाही तर गेल्या शतकातील आत्म्याचा नाश करणाऱ्यांशी तुलना देखील चेंगनी ह्या स्टॅन्झामध्ये केली आहे. स्टॅन्झा नंबर 3. बट माय हार्ट वुड नॉट ब्लीड पोएट्री, not a single drop to stain the blueprint of our past tomorrow. The speaker becomes first person and reveals that he has no feelings, one way or the other, about his rapid development of the land. He only suggests that no poetry will bleed from his heart when it here is a poem about planners. Throughout the poem, there is an air of frustration and inevitability as the speaker at a distance details the onslaught of the planners. In this last stanza, is the speaker simply saying that all this progress will never inspire him to write any poetry. कवी प्रथम काय बनतो? व्यक्ती बनतो आणि स्वतःला प्रकट करतो आणि त्याला एका मार्गाने किंवा इतर कोणत्याही मार्गाने त्यांना भावना स्पष्ट नाहीत या प्लॅनर विषयी. जमिनीच्या या वेगवान विकासाबद्दल त्यांना पोएम लिहायची नाही आहे. प्लॅनर्स बद्दलची कविता ऐकल्यावर कोणतीही कविता त्याच्या हृदयातून रक्तस्राव होणार नाही असे तो फक्त सुचवतो ह्या स्टॅन्झामध्ये. संपूर्ण कवितेमध्ये कवी म्हणून निराशा आणि अपरिहार्यतेची हवा आहे. काही अंतरावर प्लॅनर्स वर हल्ला पण त्यांनी या पोएमद्वारे केला. या शेवटच्या स्टॅन्झामध्ये कवी फक्त असे म्हणत आहे की ही सर्व प्रगती त्याला कधीही कविता लिहिण्याची प्रेरणा देणार नाही. एवढी काही प्रगती झाली आहे पण त्या प्रगतीमुळे मला काही प्रेरणा मिळालेली नाही आहे की कोणती एक नवीन रचना व्हावी म्हणून कवितेची. कन्क्लुजन. The poem reflects what is going on in many places in the name of development. Nature, many species of fauna, greenery, water bodies are mindlessly destroyed for human use. These activities are comprise politician, rich and powerful people and citizens. ह्या पोएमचा निष्कर्ष असा आहे, विकासाच्या नावाखाली अनेक ठिकाणी काय चालले आहे हे या कवितेतून दिसते. निसर्ग, प्राणीमात्रांच्या अनेक प्रगती, हिरवळ,
जलसाठे मानवी वापरासाठी निर्बुद्धपणे नष्ट होत आहेत. या कृत्यांमध्ये राजकारणी, श्रीमंत आणि शक्तिशाली लोक आणि नागरिक यांचा देखील समावेश आहे. हे सांगायचं तात्पर्य या पोएमद्वारे पोएटनी केलेलं आहे. थँक्यू व्हेरी मच.